काय सांगणार? मी शिवसेनेतच आहे, शिवसेनेचा वर्धापन दिन आहे. 2012 मध्ये मी शिवसेनेत प्रवेश केला होता, आजही शिवसेनेतच आहे. त्याच्यामुळे आणि ही अधिकृत शिवसेना आज माननीय एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे आणि मला सकारात्मक काम करायचं आहे आणि त्यामुळे मी शिंदे साहेबांची साथ द्यायचं ठरवलं. खरं तर गेल्या वर्षभरामध्ये तुम्ही ठाकरेंसोबत होते, नाही एकंदर आपल्याला माहिती आहे की अस्वस्थता मोठ्या प्रमाणात होती आणि महाविकास आघाडी जी काय झाली, अनेक जुन्या जाणत्या शिवसैनिकांना एकंदरच जे काय पक्षाची आयडियॉलॉजी ज्या पद्धतीने बदलत चालली आहे, जे काही वेळा सधरसोड जे होत होतं ते अनेकांना आवडत नव्हतं. परंतु एक पक्षाचा आदेश, पक्षाची लाईन आम्ही फॉलो करत होतो. परंतु आता हे करणं शक्य नव्हतं, कारण आता जे जे वेगळे ग्रुप्स काही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाशी सामील होत आहेत तर ते पक्षाच्या टोटली भिन्न आयडियॉलॉजी आहे, विचारधारा अगदीच विरुद्ध आहे आणि त्यामुळे पक्ष वारंवार कोंडीत सापडत होता. आमची प्रवक्त्यांची देखील पंचायत होत होती की नेमकं आपण कॉर्नर होतोय आणि हिंदुत्वापासून दूर जातोय. 2019 मध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीला लोकांनी जनादेश दिला, मँडेट दिला आणि नंतर महाविकास आघाडी झाली. परंतु नंतर कोरोना होता म्हणून सगळे गप्प होते आणि आता एक सरकार स्थापन झालंय, सकारात्मक काम करायला पाहिजे, लोकांना चांगलं गतिमान सरकार पाहिजे. क्या मेरे वाले सरकार हे सगळं नियोजन चुकतं ना रे, तुम्ही घ्या ना तिकडे साईडला घेता ना, कोण देताना घेऊन तिकडे घ्या इथं ना, काय प्रॉब्लेम होतोय सगळा. तुम्ही आता कसे आणला? तुम्ही चला तिकडे, चला चला तिकडे थांबू नका, चला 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 चला. अरे आला तर तिकडे पाहा ना, तिकडे कार्यक्रम चालू करतोय आम्ही, चला. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.